तर भावांनो, जय शिवराय, जय श्रीराम. पुन्हा एकदा सरचे असं स्वागत तुमच्या भावाच्या नवीन आणि खतरनाक व्हिडिओमध्ये. तर भावांनो, फायनली तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर भावांनो, फायनली रामनवमीनिमित्त आपण एकदम खतरनाकशी बॅनर डिझाईन तुमच्यासाठी घेऊन आलेलो भावांनो. तर तुम्ही या ठिकाणी पुढे पाहू शकता, एकदम खतरनाकशी बॅनर डिझाईन झालेली भावांनो. आणि भावांनो, एकदम PC सारखी बॅनर डिझाईन आज आपण या ठिकाणी पिक्सल लॅबमध्ये इझिली क्रिएट करणार आहोत भावांनो. आणि या डिझाईनसाठी लागणारे जे मटेरियल आहे, PLALIST फाईल आहे, त्याचबरोबर आज मी तुम्हाला या ठिकाणी नवीन PLALIST फाईलसुद्धा या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली भावनो. कारण आपल्या चॅनलवर खूप दिवस झाले मेसेज पडत होते की आम्हाला PLALIST फाईल पाहिजे. कारण आपल्या चॅनलवर सुद्धा या ठिकाणी जे कम्प्युटर युजर एडिटर आहेत ते सुद्धा असतात. आणि भावनो, त्यांच्यासाठीच आज आपण या ठिकाणी आजपासून या ठिकाणी PLALIST फाईल या ठिकाणी प्रोव्हाइड करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत भावनो. आणि भावनो, या मटेरियल PLALIST फाईल आणि PLALIST फाईल या सर्वांची लिंक या ठिकाणी मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यासाठीचा लागणारा जो पासवर्ड आहे तुम्हाला तो या ठिकाणी आपल्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे कुठेही भेटून जाईल. त्यामुळे आपला व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि मग अजून कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि भावांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी जय श्रीराम लिहायला नक्की विसरू नका. मग चला तर भावांनो, सुरुवात करूया आजच्या एका नवीन आणि खतरनाक नादखोळा व्हिडिओला. I see the light inside you, brighter than the skies. Hold on, just let us escape and fly away tonight. There's so many things that I keep in my mind, like a past. There's a reason why we live. All the emotions I built up inside you. Got enough of every melody, they all sound the same. From my broken heart, no remedy. Maybe if you stay, we can get away with it. No, 'cause I'm feeling so free. Dream
तर भावांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू अशाच एका नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.